साहेबांना विनंती आहे की आपण हा या ठिकाणी साहेबांचा शुभ सन्मान या व्यासपीठावरती करावा. पंच दोन मिनिटं फक्त. या ठिकाणी कर्जत तालुक्यातील सर्व खेळाडू आणि खालापूर तालुक्या जेवढे खेळाडू खेळले त्या सर्वांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावा, तुमचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. वळूया महाराष्ट्राकडे जिथे सुरुवात झाली. हॅलो, यावेळेस मात्र माजी क्रिकेटर जगदीशजी शेंडे साहेब या ठिकाणी, मोरेश्वरजी गोडविंदे शुभमचे वडील त्यांचं देखील या मंचावरती आम्ही मनापूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. या ठिकाणी वळूया महाराष्ट्राकडे. इथे पंचांचं बोट वरती केलंय, फलंदाज माघार येतील. इथे कर्जत टीमचा आता कर्जत तालुक्यातील जे संघ खेळाडू खेळले त्या सर्वांचा सन्मान इथे या व्यासपीठावरती होतोय आणि जी ट्रॉफी आपण त्यांना देतोय ज्यांनी खऱ्या अर्थानं या मॅचमध्ये दोन मिनिटं पंच फक्त सामना थांबवा, आयोजकांची विनंती आहे आणि सूचना आली आम्हाला फक्त दोन मिनिटं सामना थांबवा. इथे कॅमेरामॅनला विनंती आहे की आपला हा निश्चितपणे सांगायची गरज नाहीये, निश्चितपणे चांगलं कार्य त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. कर्जत तालुका या ठिकाणी जिंकला आणि त्यांना ट्रॉफी जी आपण प्रदान करतोय. बेस्ट ऑफ लक टीम कर्जत तालुक्यामधील सर्व खेळाडूंचं मनापासूनचं हार्दिक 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 अभिनंदन असेल. पुढे कर्जत तालुक्या आणि खालापूर तालुक्याचे संघर्ष कुठे होईल, पुढची रणनीती आता खालापूर टीमची काय असेल. या गीताने तुम्हाला सांगून गेला असेल बरंचसं काही, परंतु असो सामना जिंकला त्या सर्वांचं मनापासून आपण हार्दिक हार्दिक अभिनंदन करूया आणि वळूया महाराष्ट्राकडे जिथे धावसंख्या झाली टोटल सहा. कर्जत तालुक्यातील सर्व खेळाडूंचा फोटो सेशन आपण बघतो. यावेळेस मात्र कुलटपाचा चेंडू होता, चेंडू भिरकावलाय डीपड विकेटला, क्षेत्ररक्षक पोहोचणार तत्पूर्वी चेंडू निघाली सीमारेषा, आलाय हा दर्जेदार चौकार. धावसंख्या झाली टोटल दहा धावा. निर्धाव चेंडू असं वाटलं होतं, पंचांनी मात्र डेट चेंडूची घोषणा केली. धावसंख्या तिथेच आहे, दहा धावा आहेत. सुरुवातीचं पहिलं सत्र जिथे आपण पाहतोय. यावेळेस कटकडचा प्रयत्न, इथे टॉपेज लागली असेल. पंचांनी बोट वरती केलं, अजून एक झटका लागलाय जिथे फलंदाज साईनाथ येथील बॅक टू द पवेलियन. हॅलो, अजय भातोसे खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलेत. पनवेर प्रीमियर लीग चे
मॅन ऑफ द सिरीज ज्यांनी खऱ्या हाताने घेतली आहे. रायगड इलेव्हन मध्ये आता सिलेक्शन जाते. आमचे अजयजी भातोस इथे आलेत, त्यांना विनंती आहे की आपण या मुख्य व्यासपीठावरती यावं. आम्ही आपली या व्यासपीठावरती मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. निश्चितपणे ज्याने पनवेल सारखी मोठी प्रीमियर लीग ज्याने गाजवली असा एक जबरदस्त असा खेळाडू अजयजी भातोसे या ठिकाणी आलेत, त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. निश्चित त्यांचा सन्मान या व्यासपीठावरती होईल, त्यांना विनंती आहे. यावेळेस बोलूया माझ्याकडे घेऊन असतं यार. जबरदस्त फटका, बेमिसाल टायमिंग आहे, परंतु इथे फटका फर्स्टलाय, फलंदाज येतील बॅक टू द पवेलियन. झटका लागलाय तो तिसरा, संतोष बॅक टू द पवेलियन. जी भातोस आहे ज्याने पनवेल सारखी प्रीमियर लीग सारखी मोठी स्पर्धा ज्यांनी गाजवली, आपलं गावाचं नाव ज्यांनी उज्ज्वल केलं असं अजयजी भातोस आहे यांचं या मंचावरती शुभ आगमन झालंय. बघा आपण आमच्या टेम्पलेटच्या माध्यमातून स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता अजय भातोसेला, ज्यानं पनवेल सारखी एक मोठी स्पर्धा. मी विनंती करतोय की त्यांचं स्वागत आमच्या खालापूर क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय गणेश नाना पाटील यांच्या पवित्र शुभ हस्ते. अजयजी भातोस एक उत्कृष्ट क्रिकेटर आहे आणि खऱ्या अर्थानं इतक्या मोठ्या स्पर्धामध्ये ज्यानं आपला नाव एक वेगळ्या शिखरावरती नेऊन ठेवलं, आपल्या गावाचं नाव मी तर म्हणेन अजय भातोसे याचा सन्मान केला गेला. वळूया महाराष्ट्र जिथे कार्पेटला झेंडू ट्रॅक केला आहे, चेतक्षक फार वेगानं झेंडूपर्यंत पोहोचलेत, जरुरी ते धाव पूर्ण केली गेली, एक सिंगल धावा झाला टोटल त्या 11. कुंभिवली विपक्ष ताकई टॉस जिंकला टीम कुंभिवली संघानं आणि निवडलं बॅट चॉईस केली. पहिले फलंदाजी करतायत, निर्णय जिथे टॉस जिंकल्यानंतर आपला एक वेगळ्या धावसंख्येपर्यंत पोचायचं किंवा एक चांगली टोटल या ठिकाणी उभी करू शकतो असा ध्यास मनाशी बाळगला आणि खेळपट्टीवरती फलंदाजीसाठी मात्र आता तुम्ही पाहू शकाल टोटल 11 धावा आहेत. षडक क्रमांक दुसरं मात्र आपण पाहतोय यावेळेस मात्र चेंडू जबरदस्त फटका आहे, उडवला चेंडूला शतक्षक, अजून एक सफलता मिळती आहे. सेकंड अटेम्प मध्ये ही झेल पकडली गेली, अजून एक झटका लागला. जवळजवळ मी तर म्हणेन चार खेळाडू आतापर्यंत बाद झालेत टीम कुंभिवली संघाचे. यस डीजे कशी केली जाईल. निश्चितपणे अजयजी भातोस आपल्या मनापासून आम्ही धन्यवाद व्यक्त करतो आपण आलात. खऱ्या अर्थानं तुम्हाला भविष्यामध्ये पुढच्या करिअरसाठी मनापासूनच्या असतील शुभेच्छा. टीम कुंभिवली संघ निश्चितपणे कोणत्या धावसंख्येपर्यंत पोहोचेल, जिथे संघर्ष केला जाईल या खेळपट्टीवरती टीम कुंभिवली संघाच्या माध्यमातून. षडक क्रमांक दुसरं पाहतोय, 11 धावा टोटल स्कोरबोर्ड वरती आहेत. यावेळेस पुनश्च गोंदाज तयार, इथे मात्र विद्युत तारेने पुनश्च घात केलाय. जर का विद्युत तारा नसतील तर कदाचित 2 ते 3 धावा किंवा चौकार नशिबाने मिळाला असता, परंतु इथे मात्र विद्युत तारेला चेंडू स्पर्श राहून चेंडू मैदानाच्या आतमध्ये राहिला. फक्त धाव सिंगल इथे जोडली जाईल, एका सिंगलच्या साईनं टीम कुंभिवली संघ पुढे जाईल. 12 धावा टोटल स्कोरबोर्ड वरती आहेत, सिंगल सिंगलला मात्र घेतली जाते. यावेळेस टायमिंग में विशाल आहे, चेंडूला फेकून दिलाय सीमा रेषा पार आलेला हा जबरदस्त असा षटकार. यस डीजे हा फटका सुंदर होता, काय जबरदस्त टायमिंग आणि या फटक्याचं अगदी निवड केली आणि षटकार मात्र केसला.
या 6 धावेने टीम कुंभवील संघ पुढे जाईल. 18 धावा टोटल स्कोरबोर्ड वरती आहेत, 18 धावा स्कोरबोर्ड वरती आहेत. पुनश्च मात्र गोलंदाज तयार, या वेळेस लटकलेत, चेंडू मात्र हवेमध्ये आहे. स्वतः गोलंदाज या चेंडूची मात्र झेल पकडतोय. अजून एक झटका लागतोय आता टीम कुंभिवली संघाला. फलंदाज आता माघारे परततील ते राहुल या स्टेजे. टीम मीटिंग घेऊ नका. दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या टोटल 10, दुसऱ्या षटकामध्ये धावा आल्या टोटल 18 धावा आल्या टोटल. दोन षटकांच्या समाप्तीनंतर 12 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. षटक क्रमांक 3 मात्र इथे आपण पाहू शकाल. गोलंदाजी मार्क वरती कल्पेश आले. धावा रोखणार का कुंभिवली संघ? कोणत्या धावसंख्येपर्यंत पोहोचेल? किती धावसंख्या पहिल्या सत्रामध्ये टीम कुंभिवली संघाच्या उभ्या केल्या जातील हे मात्र पाहण्यासाठी अजून काही वेळ तुम्हाला वाट पाहावी लागेल. जिथे षटक क्रमांक 3 सुरू आहे कल्पेशचा एनपी धावा एन कडून हा गोलंदाज मात्र कल्पेशला पाहू शकाल आपण. पहिला चेंडू जबरदस्त हुक केलाय, झेल सुटलाय. अगदी प्रयत्न चांगले होते हा झेल पकडण्याचा. इथे रनआउटच्या स्वरूपात फलंदाज बाद नाही तर सुखरूपरित्या मी तर म्हणेन आपल्या पॉपिन क्रीज मध्ये सुरक्षित पोहोचलेत. इथे धावसंख्या आहे टोटल 19 धावा. एक सिंगल पहिल्या चेंडूवरती जोडली गेली जिथे झेल सुटल्यानंतर एक धाव जरूर का कंप्लीट झाली. संघर्ष फार इथे करताना दिसतोय टीम कुंभिवली संघ, कारण जिथे एक सिंगल घेतली जाते एखाद दुसरा फटका शोधण्याचा प्रयत्न इथे टीम कुंभिवली संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतो आहे. पहिलं सत्र आहे, पहिल्या सत्रामध्ये टॉस जरूर का टीम कुंभिवली संघाने जिंकला होता. त्यानंतर जिथे आपण बघितलं तर फलंदाजी करण्याचा निर्णय तिथे घेतला गेला. यावेळेस मात्र जरूर का चेंडू फार वेगाने चाललाय, अगदी चेंडू कार्पेटला पण खेळून काढलाय. अंतिम मुवमेंटला चेंडू अडवला. इथे खेळपट्टीवरती आपण बघितलं गेलं तर अगदी वेगाने धावा पूर्ण करण्याचा प्रयत्न या दोन फलंदाजांच्या माध्यमातून झाला. तब्बल 3 धावा अगदी वेगाने पूर्ण केल्या गेल्या. 3 धाव्याने टीम कुंभिवली संघ जरूर का पुढे जाईल. 22 धावसंख्येवरती पोहोचलाय. 22 धावा आहेत, 22 धावा टोटल स्कोरबोर्ड वरती आहे. सिंगलला डबल, डबल मध्ये तिसरी धाव देखील तिकी कन्वर्ट केली गेली. जरूर रन बिटवीन द विकेट या खेळपट्टीवरती हे दोन फलंदाज अगदी चांगल्या प्रकारचा खेळ कुंभिवली संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतील. जे रोहित आणि निलेश हे दोन फलंदाज मात्र आपण खेळपट्टीवरती पाहू शकताल. आपल्या संघाची बाजू मांडत असताना, आपल्या संघासाठी चांगल्या प्रकारचा खेळ करत असताना. यावेळेस फटका जबरदस्त आहे, शतक पोहोचण्या कथित पर्यंत अंतिम क्षणामध्ये जर बघितलं गेलं तर अगदी सीमारशीच्या लगेच पास चेंडूची अडवणी केली गेली. इथे जरूर का या दोन धावा कंप्लीट झाल्या. दोन धाव्याने जरूर टीम कुंभिवली संघ पुढे वाटचाल करील. या दोन धाव्याने संघ जाईल 24 धावसंख्येवरती टीम कुंभिवली संघ. दोन धावा इथे जरूर का पूर्ण केला गेला. तिसरी धाव घेताना फलंदाज मात्र अगदी माघारी परततो या स्टेजे. माघारी परतलेत रोहित आणि राकेश. ही जोडगोली मैदानावरती या खेळपट्टीवरती कुंभिवली संघाची बाजू मांडण्यासाठी आपण खेळपट्टीवरती हे दोन फलंदाज
तुम्हाला पाहायला मिळतील. आतापर्यंतचा विचार केला तर 24 धावा टोटल स्कोरबोर्ड वरती आहेत. अजूनही कोणती धावसंख्येचा आकडा इथे सेट केला जाईल, इथे कट अगदी टॉप एज लागते, अगदी बॅटला चेंडू स्पर्श होऊन मात्र हा झेल पकडला जातोय. यशरक्षकाच्या माध्यमातून हा झेल पकडला गेला, सफलता मिळाली ती गोलंदाज कल्पेशला. यश डीजे मॅश मधला अजून बरचसा काही पिक्चर बाकी आहे, कारण हे पहिलं सत्र आहे जिथे पहिल्या सत्राचा खेळ सुरू आहे. काय टायमिंग शोधलं आमच्या डीसी ऑपरेटरने, जिथे संघ पोहोचला आहे टीम कुंभिवली संघ प्रथम फलंदाजी करत असताना 24 धावा मुस्लिम भाई बेकरीवाला. काल देखील आपण त्यांची उपस्थिती पाहिली, आज देखील पुनश्च या व्यासपीठावरती आलेत, पुनश्च यावेळेस गोंदाज तयार करण्याचा प्रयत्न. इथे चेंडू सरळ चालला आहे लंगोनच्या मधोमध, चेंडू मात्र मिडॉनच्या क्षेत्रामध्ये इथे मात्र जरूर अडवला जाईल. धाव पूर्ण जरूर इथे खेळण्याचा प्रयत्न केला गेला, जरूर इथे धाव कम्प्लीट झाली. त्या दोन धावेने टीम कुंभिवली संघ मात्र पोहोचतोय 26 धावा आहेत. प्रेक्षकांची नाना आता गर्दी अगदी या स्पर्धेला आपण बघतोय, तर जिथे नजर पडेल तिथे प्रेक्षक या स्पर्धेला अगदी एन्जॉय करतायत. बघा चौफेर बाजूला आपण जिथे नजर जाईल ना, तिथे हे प्रेक्षक आता या मॅचला खऱ्या अर्थानं हा क्रिकेटचा आनंद लुटतायत. जरूर फटका बॅक टू द बॉलर जरूर खेळलेत, इथे धाव मात्र पंचांचा आलाय, तिसऱ्या पंचांकडे केली मागणी आहे. वळूया तोपर्यंत तिसरे पंच या निर्णय आपल्यापर्यंत पोहोचवतील. तोपर्यंत धावसंख्याचं बघितलं तर आता 26 धावा आहेत. या चेंडूवरती आपण धावा किती घेतल्या, फलंदाज आहेत बाद, अगदी कोणत्याही प्रकारची धाव नाही. जिथे धावसंख्या विचार केला तर ती धाव घेताना फलंदाज बाद झालेत. तीन षटकांचा खेळ इथे समाप्त झालाय. टीम कुंभिवली संघ पोहोचलाय 26 या धावसंख्येवरती. निश्चितपणे मुस्लिम भाई बेकरीवाला काल आपण बघितलं, काल देखील त्यांची उपस्थिती पाहिली. आणि त्यांना क्रिकेटचे खऱ्या अर्थाने खूप त्यांचं क्रिकेटवरती प्रेम आहे. आज देखील आपला व्यवसाय आणि सगळी कामं आवरून पुनश्च ते या व्यासपीठावरती आलेत. हा निश्चित साहेब आपलं मनापासून निश्चितपणे आम्ही सांगितलं त्या चेंडूभोवती कोणत्याही प्रकारची धाव नाहीये, तिथे फलंदाज बाद झालेत. इथे टोटल 18 चेंडू आणि गरज असणारे ती 27 या धावसंख्येची. ऐकू एक सुमधुर संगीत. चला तुषारजी धुमाल सर या द्वितीय सत्रामध्ये आपण मायक्रोफोनवरती कमेंट्री बॉक्समध्ये थोडासा बदल होईल. जिथे 18 चेंडू शिल्लक आहेत, 27 धावसंख्येची गरज आहे ती टीम निश्चितपणे. हा सुपर 8चा हा सामना आपण पाहताय. ताकाई विपक्ष कुंभिवली अशी लढत. टीम कुंभिवली संघानं प्रथम टॉस जिंकला,
निर्णय घेतला फलंदाजी करण्याचा. पहिल्या सत्रामध्ये त्यांनी धावा 18 चेंडूमध्ये बनवल्या, त्या 26 येणाऱ्या 18 चेंडूमध्ये ताकाई संघाला गरज आहे ती 27 धावांची. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये ओपन करण्यासाठी हे दोन फलंदाज टीम ताकाई संघाकडून आपण पाहताय. बंटी आणि सुनील हे दोन फलंदाज ताकाई संघ म्हटलं की याच मैदानावर त्यांनी बराचसा खेळ केला असेल, अगदी जुना अनुभव किंवा या खेळपट्टीचा पुरेपूर त्यांना अभ्यास असणार. प्रत्येक कुठल्या क्षेत्रातून वेकेंट एरिया किंवा कुठल्या क्षेत्रातून जास्त धावा येतील हे त्यांना पुरेपूर माहिती असेल. चेंडू नाना चेंडूची पूर्तता करा आतमध्ये. निश्चितपणे 18 चेंडू आणि 27 धावसंख्येची गरज सामन्यामध्ये चुरस पाहायला मिळेल का? एकच मागे सामन्यामध्ये चुरस पाहायला मिळेल का? सामना कशा पद्धतीने रंगला जाईल? गोलंदाजी करणारा कुंभिबली संघ आता या धावा रोखणार का? त्याच्या विपरीत टीम ताकाई संघ या धावा बनवणार हे पाहण्यासाठी हे बघण्यासाठी वळूया या मार्चकडे जिथे केला जाईल या खेळपट्टीवरती संघर्ष संघर्ष आणि संघर्ष. 18 चेंडू 27 धावसंख्येची गरज. स्ट्रायकिंग एनला सुनील ओपन करण्यासाठी आलेत. स्ट्राईकला सुनील, नॉन स्ट्रायकिंग एन वरती बंटी आहेत. सलामीची निश्चित या वेळेस उडवला चेंडूला, फसलेत या चेंडूवरती. समोर आक्रमण करायचा प्रयत्न होता, अगदी नशिबानं साथ दिली आता फलंदाज सुनीलला, ज्यानं पहिल्या चेंडूवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्यानंतर या आक्रमणाचा अगदी पवित्रा धारण हाती घेतला होता, परंतु नशीब त्याला साथ दिली आणि तिथे झेल सुटल्यानंतर सुनीलला एक सिंगल मिळाली. धावसंख्येचं खातं जिथं खोललं गेलं यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळाली. एक चेंडू सिंगल जोडली गेली, त्यानंतरचा एक निर्धाव चेंडू पाहिला. चला जिनीत ठाकूरवाडी आपल्या विनंती आहे की आपण आपल्या संघाचा कर्णधार आपण या ठिकाणी यावं. पंधरा चेंडू आणि विजयासाठी गरज आहे. 26 धावांची स्ट्राईक इन वरती बंटीला आपण पाहतोय. ब्लाइंड शॉट मात्र बंटीच्या माध्यमातून खेळले जात आहे. तिथे बॅट आणि चेंडूचा संपर्क घडत नाहीये. गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज निलेश वाघमारेनं मात्र चांगलं कमबॅक शोधले. पहिल्या चेंडूवरती एक धाव आली आहे. झेल सुटलाय. उद्या सकाळची जी पहिली मॅच आहे ती 9 वाजता आपल्याला इथे खेळवायची आहे, त्यामुळे 9:15 तुम्हाला रिपोर्टिंग करावी लागेल. महड विरोधात कदाचित होणार असा पहिला उद्याचा दिवसाचा सामना आहे, पण इथे लेग वाईजच्या माध्यमातून पंच सूरज पांडे सर सांगतायत की एक धाव येते. बूंद बूंद से बनता है सागर. दोन धावा लागल्या स्कोर गडवरती 27 धावा असं वाटलं सहज पूर्ण केल्या जातील, पण आता 13 चेंडू आणि 25 धावांची गरज. सुनील जोपर्यंत मैदानामध्ये आहे तोपर्यंत या धावा शक्य आहेत, पण अशक्य ही शक्य करतील स्वामी. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं नेहमी स्वामी म्हणतात, आणि इथे स्वामी हाकेला धावलेत सुनीलच्या, ज्या सुनीलला मारला एक्स्ट्रा कव्हरच्या बाहेर पॉवरफुल तडाकेबाज हा चौकार. होनाड आणि महड संघाची उद्या मॅच आहे. इथे रिपोर्टिंग टाइम देखील दिलाय 9:00. तुम्हाला 9:15 थेट इथे यायचंय आणि गणेश नाना पाटील यांच्याशी संपर्क साधायचा आहे. संपर्क केला सुनीलनं, 4 धावा आल्या आणि या 4 धावांच्या मदतीनं टोटल धावफलकावरती 6 धावांची नोंद झाली आहे पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. 12 चेंडू विजयासाठी 21 धावांची गरज. चला स्पीडअप दाखवा, आपल्याला विनंती आहे, अजून एक मॅच पेंडिंग आहे. जेनिट ठाकूरवाडी संघ प्रतीक्षा करतोय. ताकई खेळणार आमच्या बरोबर की कुंभिवली खेळणार आमच्या बरोबर. आम्ही 2 हात करण्यासाठी आता वॉर्म अप करतोय.
कुमारनं मात्र थोडासा आत्मविश्वास गमावला होता, पण त्यानं आता पुन्हा एकदा तो कमावलाय. नेक्स्ट मॅच मध्ये त्याचं गणित, त्याचं उत्तर मात्र मैदानामध्ये मिळेल. सुपर एट ची मॅच यानंतर पाहायला मिळेल. हा सुपर एट क्वालिफाय सामना आहे आणि त्यानंतर सुपर फोरचा थेट प्रवास. बंटीनं देखील चाबुक शॉट मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक थांबलाय. डीप मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण, बंटीनं घेतली ती सिंगल स्ट्राईक दिली आहे सुनीलला. एक या धावसंख्येनं वाढ, सात धावा स्कोर कार्ड वरती लागल्यात. 11 चेंडू 20 धावांची गरज. मागणी तसा पुरवठा. मुस्लिमबाई बेकरीवाला आमचे परम मित्र आहेत, नेहमी काहीतरी आम्हाला देण्याचा प्रयत्न करतात, आज आम्ही त्याला देण्याचा प्रयत्न करू. इथे चेंडू उंच खेळण्याचा प्रयत्न, पण विलंब कार्पेट. 1 बाउन्स 2 बाउन्स अडवला जातोय. बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न. एक धाव स्कोर कार्ड वरती नोंद आणि टोटल धावा लागल्यात त्या 8. आणि मुस्लिमबाई बेकरीवाला आणि खालापूर संघाचा विजय साकारण्यासाठी इथे केक आणलाय, पण कर्जत संघ जिंकला तरी सुद्धा केक इथे कापला जाईल. नानांच्या शुभ हस्ते. नानांवरती त्यांचं खूप सारं प्रेम आहे. त्यांचा 40+ संघ मात्र खालापूर हा जिंकलाय. म्हणजे एकीकडे दुःख आहे तर एकीकडे सुख आहे. केक नक्की कापूया आणि केकचा स्वाद मात्र नक्की चाखूया. टोटल 8. तिसरा चेंडू, चौथा देखील इथे पाहायला मिळेल, पण यावेळेस पंचांचा स्वेअरचा इशारा. तिसरा चेंडू निर्धाव फेकल्यानंतर इथे वाईटचा इशारा आलाय. आखोई आखो में इशारा हुआ. नैनो से नैन लाडा दिए. स्कोर कार्ड वरती धावा लागल्या त्या 9. विजयासाठी 9 चेंडू 18 धावांची गरज. 9 × 2 = 18. एक मोठा फटका. आता बॅटची कडा घेतली, आडव्या बॅटने खेळायचं होतं. जे क्षेत्र सातत्यानं पॉवरफुल स्ट्रोक मारण्यासाठी निवडलं गेलं होतं एक्स्ट्रा कव्हरचं, तिथे या चेंडूला मारणं गरजेचं होतं, पण अशा वेळी मिड विकेटचं क्षेत्र निवडलं फलंदाज बंटीनं आणि या मोहा तो अडकला, कॅच पकडलाय आणि त्याची विकेट मात्र इथे तिने गमावली आहे. नेक्स्ट बॅटर अनिल. बघा आमचे मान्यवर सांगतायत सोनू नाहीये, अनिल आहे. अनिल कुंबळेचा जबरदस्त फॅन आहे, पण त्याला आता या मैदानावरती फलंदाजी करावी लागणार. बाळू या मॅच कडे आशाभूत नजरेनं बघतोय. सुनील अजून खेळपट्टीवरती आहे म्हणून बाळून स्वतःला थांबवलं असेल कदाचित, पण इथे अनिल गेलाय. आता विजयासाठी 8 चेंडू 18ची गरज. 8 में 18 बनाने हे. गेम इज ऑन. पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाज तयार राहुल. राहुलचा हा वेगवान चेंडू या रात्रीच्या प्रकाशामध्ये मात्र बॅटवरती अनिलच्या येत नाहीये. निर्धाव चेंडूची सांगता. हा राहुल आहे कुंभिवलीचा. राहुल जोगड्याला पाहिले त्याच ऍक्शननी मात्र रिएक्शन करणारी गोलंदाजी तो करतोय. थोडीशी ह्याची ऍक्शन वेगळी आहे, पण तो डाव्या हाताचा गोलंदाज आहे, हा उजव्या हाताचा गोलंदाज आहे, पण या उजव्या हाताच्या फलंदाजांना त्यांना लिहिल्या थांबून ठेवलंय. इथे षटक क्रमांक दुसरं संपन्न झालं. पहिल्या षटकामध्ये धावा आल्यात त्या 6 आणि या षटकामध्ये धावा आल्यात 3. म्हणजे आता विजयासाठी 6 चेंडू शेवटचे आणि जिंकण्यासाठी 18 धावांची गरज. 3 मोठे फटके मारावे लागतील. सुनीलला त्याचा आत्मविश्वास इथे कायम ठेवताना 3 मोठ्या फटक्यांचं अंतर कापावं लागेल. सुनीलमध्ये ती क्षमता आहे. दीर्घ प्रवास, ओपन क्रिकेटचा अनुभव, रायगड प्रीमियरची कसरत सगळी आठवताना मात्र इथे त्याला या 18 धावा पूर्ण करायच्या. चला नेक्स्ट बॉलर साईनाथ. साईनाथांची पालखी आपण याच हवेनं जाताना पाहिली आहे, पण हा साईनाथ ज्यानं सकाळपासून आपल्या संघाला तारलंय, तारणहार म्हणून ज्याच्याकडे आपण बघतोय तो साईनाथ. गोलंदाजी मार्ग वरती आहे. शेवटचे 6 चेंडू विजयासाठी 20 18 धावांची गरज. सुनील
की साईनाथ एस एस च समीकरण एस न सोडावं लागेल. शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू होता, फिरून मारण्याचा प्रयत्न. काउ कॉर्नर मध्ये जबरदस्त क्षेत्ररक्षण. सिंगल तर घेतली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आत फलंदाज अनिल येईल पॅवेलनच्या आश्रयाला. आता पाच चेंडू सत्राची गरज. पाच बॉल सतरा. बाळू वाघमारे आता नॉन स्ट्राइक एंड वरती, स्ट्राइक एंड वरती पुन्हा एकदा सुनील वाघमारे. पाच चेंडू आणि सतरा धावांची गरज. अकूट टप्प्याचा चेंडू एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने उडवण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक धावत पळत येतोय आणि जेल मात्र इथे टिपला जातोय. आता मात्र टीम ताकई संघ आलाय अडचणीत. अडचणीतनं बाहेर यायचं असेल तर चार चेंडू मध्ये सतरा धावांचं अंतर कापावं लागेल. हे अंतर कापण्याआधी ऐकू एक सुमधुर दर्जेदार मनोरंजन करणारं गीत डीजेच्या माध्यमातून. ठोक डीजे. वाला यांनी खास नानांसाठी, त्यांच्या विजयासाठी, त्यांचं गोड तोंड करण्यासाठी त्यांनी केक आणलाय आणि तो आता कापला जाईल. त्या केकचा आस्वाद सगळे चाखतील अशी अपेक्षा आपण करूया. पण इथे चार चेंडू आणि विजयासाठी सतरा धावांची गरज. नेक्स्ट बॅटर मागे उभा मंगेश. संकटात आलाय मंगेश. आता याच मंगेशला माराव्या लागतील चार चेंडू मध्ये सतरा धावा. जागून दाखव तुझी आत्मशक्ती, होऊन दाखव तू खऱ्या अर्थानं धडाकेबाज. मंगेश आला, त्यानं पाहिलं आणि इथे त्यानं मारलाय अप्रतिम A1 क्वालिटीचा नमो चषकाचा गोलंदाजाला नमो नारा हा षटकार. तीन चेंडू 11 धावांची गरज. आने वाली तीन गेंदे 11 रनों की जरूरत. समोरच्या संघात 11 खेळाडू मात्र बघतायत आणि एक फलंदाज आता स्ट्राइक एंड वरती, नॉन स्ट्राइक एंड वरती दुसरा. पुन्हा एकदा अकोट टप्प्याचा चेंडू उडवलाय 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 उडवलाय. उसने मारा तुम्ही ठोक डीजे आया है षटकार. दोन चेंडू पाच धावांची गरज. हृदयाचे ठोके आता वाढलेत. ठाकटुक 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 असे करतायत. फापण्या कशा फासफूस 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 झाल्यात. दोन चेंडू आणि विजयासाठी पाच धावांची गरज. दो गेंदो में पाच रन बनाने है. मॅच शेवटच्या चेंडूवर तर रंगतीये. एक मार एक डॉट टाक एक निर्धाव फेक आणलाय मुस्लिम बाईनी केक. विजयाचा केक कापणार का मंगेश. दोन मिनिटं निघालो गाडीवरती आलो. जबरदस्त हा चेंडू बघा. बारा बसला होता आता उभा राहिलाय. आता परत बसेल. ज्यांना बीपीचा त्रास आहे, ज्यांचे हृदयाचे ढोके वाढलेत त्यांनी आता बघू नका. आता इथे ट्विस्ट आलाय. एक चेंडू आणि पाच धावा. मार तू भावा असं पॅवेलियन मध्ये सांगतात मंगेशला. काढ तू भावा असं सांगतात गोलंदाजाला. एकीकडे आहे टीम ताकई तर दुसरीकडे आहे टीम कुंभिवली.
ताकई संघाच्या मंगेशनं जर हा पटका मारला तर ताकई संघाचे खेळाडू तातय्या तातय्या गाण्यावरती नक्कीच नसतील. पण इथे जर हा का चेंडू निर्धाव गेला तर कुंभिवली संघाचे खेळाडू गालातल्या गालात असतील. पण इथे विरंगळ चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. कंपल्सरी चेसिंग या निर्णयानुसार इथे कौल लागलाय तो टीम कुंभिवली संघाच्या बाजूने. म्हणजे इथे एक एक धाव किती महत्वाची आहे हे मात्र सिद्ध झालंय. पण या दोन्ही संघांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा भावा. अरे इथे केले या फलंदाजांनी हवा ठोक डीजे आता तुझी बारी आणि केक कापा.